विद्यार्थी मैत्रिणींनो, आपण विविध प्रकारच्या कपड्याची धुलाई कशा पद्धतीने करायची याबद्दल क्लास सुरू असताना माहिती बघितली. आज आपल्याला रंगीत कपड्याची धुलाई कशा पद्धतीने करायची याबद्दल चर्चा करायची आहे. आता कुठलाही रंगीत कपडा म्हटलं की तो रंगीत कपडा धुत असताना आपण एक काळजी घेतली पाहिजे की तो धुण्याच्या प्रक्रियेमध्ये त्याचा रंग जो आहे तो रंग जाऊ नये, आणि त्याच्यासाठी धुलाई करत असताना जो काही रंग आहे तो रंग कपड्याचा बाहेर निघू नये, तो रंग घट्टच राहावा याच्यासाठी काही गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. जेव्हा रंगीत कपड्याची धुलाई आपल्याला करायची असते तेव्हा तो कपडा धुत असताना जास्त वेळ कपडे पाण्यामध्ये भिजून ठेवू नये, त्यानंतर पाण्याचं तापमान जास्त असू नये, त्यानंतर आम्लयुक्त आणि अल्कयुक्त घटक आणि चौथा घटक म्हणजे घर्षण, तर हे जे चार घटक आहे या चार घटकाचा परिणाम जो आहे हा रंगीत कपडे धुत असताना रंगाच्या पक्केपणावरती होत असलेला आपल्याला दिसून येतो. आता जेव्हा रंगीत कपडे धुवायचे असतात तेव्हा कपडे धुत असताना त्या कपड्याची धुलाई करत असताना त्याची काही पूर्वतयारी जी आहे ती पूर्वतयारी प्रथम करणे आवश्यक आहे. आता जेव्हा रंगीत कपडे धुवायचे असतात तेव्हा सर्वप्रथम जे रंगीत कपडे आहे आणि इतर कपडे आहे हे वेगळे केले पाहिजे. म्हणजे काय केलं पाहिजे की रंगीत कपडे हे वेगळे केले पाहिजे. त्यानंतर कपडा कुठे फाटलेला वगैरे असेल तर तो फाटलेला भाग जो आहे तो दुरुस्त करून व्यवस्थित नीट शिवून घेतला पाहिजे. त्यानंतर कपड्याला डाग जर पडला असेल तर तो डाग प्रथमतः काढून घेतले पाहिजे. आणि सर्वसाधारणपणे हे जे कपडे धुवायचे आहे हे कपडे आपण पूर्णतः स्वच्छ म्हणजे पूर्णतः कपडे उघडला पाहिजे आणि व्यवस्थित झटकून वगैरे सामान्य पाणी जे आहे त्या पाण्यामध्ये भिजत घातले पाहिजे. आता जेव्हा हे कपडे धुवायचे असतात तर साधारणपणे रंगीत कपडे जे आहे हे 5 ते 10 मिनिट आपण भिजत ठेवले पाहिजे. त्यानंतर खूप घर्षण करून हे कपडे धुवू नये, तर त्याच्यावरती हलका दाब देऊन हे कपडे धुवायला पाहिजे. त्यानंतर कपडे धुतल्यानंतर हे जे रंगीत कपडे आहे हे रंगीत कपडे 2 ते 3 वेळा चांगलं पाण्यामध्ये खळबळून काढावे, म्हणजे जेणेकरून त्याच्यामधलं जे डिटर्जंट पावडर आहे किंवा साबण जे आहे त्या साबणाचा पूर्णतः अंश जो आहे तो निघून जाईल. त्यानंतर जेव्हा कपडे धुत असतात आपल्याला जर असं वाटलं की रंगीत कपड्याचा रंग जातो आहे तर हा रंग जाऊ नये याच्यासाठी खळबळण्याचं जे पाणी असते त्याच्यामध्ये थोडं मीठ किंवा व्हिनेगर जर आपण मिसळला तर त्या कपड्यामधला रंग जो आहे तो रंग जात नाही, किंबहुना आपल्याला असं म्हणता येईल की रंग जाण्याचं प्रमाण जे आहे हे बरंचसं कमी होते. आता कपडे आपण धुतले तर धुतल्यानंतरच्या ज्या प्रक्रिया आहे ह्या प्रक्रिया पाहत असताना आता सांगितल्याप्रमाणे जेव्हा कपडे धुवायचे असते तेव्हा जे शेवटचं पाणी असते खळबळण्याचं त्याच्यामध्ये थोडंसं व्हिनेगर किंवा ॲसिटिक आम्ल जे आहे हे जर आपण मिसळलं तर त्याच्यामुळे काय होतं की कपड्याचा जो रंग आहे तो रंग घट्ट होतो, पक्का होतो आणि कपड्यावरती जास्त चमक आलेली आपल्याला दिसून येते. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे जर आवश्यक असेल त्या कपड्यांना तर त्याला आपण खळ दिली पाहिजे. त्यानंतर कपडे घट्ट पिळावेत आणि कपडे सावलीमध्ये वाळत घालावे. आता सावलीमध्ये वाळत घातल्यामुळे काय होतं की कपड्याचा रंग हा उडत नाही. तर अशा पद्धतीनं जे सुती रंगीत कपडे असते त्या सुती रंगीत कपड्याची धुलाई जी आहे ती धुलाई आपण केली पाहिजे. त्याच्यानंतर येतं लोकरी कपडे. आता लोकरी कापड जो आहे याची धुलाई जी आहे ही फार आपल्याला काळजीपूर्वक करावी लागतं, कारण लोकरी तंतू जो आहे हा फार कमकुवत आणि ओल्या स्थितीमध्ये या लोकरी तंतूची जी पक्केपणा आहे किंवा मजबूती जी आहे ती मजबूती कमी असलेली आपल्याला दिसून येते. तर आता हा जो लोकरी तंतू आहे या लोकरी तंतूचा विचार करत असताना आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जेव्हा लोकरी कपडे धुवायचे असतात तेव्हा लोकरी कपडे धुत असताना पाण्याचा म्हणजे तापमान पाणी किती उष्ण आहे त्या तापमानाचा परिणाम जो आहे
तो त्या लोकरीतंतूवरती होत असतो. त्याच्यानंतर अल्कलीचा सुद्धा लोकरीतंतूवरती हानिकारक परिणाम होतो आणि घर्षणामुळे घासून जर कपडे धुतले लोकरी कपडे तर ते कपडे त्या घर्षणामुळे लोकरीतंतूची हानी होत असलेली आपल्याला दिसून येते. आता बाकीचे कपडे ज्या पद्धतीने धुतले त्याच पद्धतीने ह्या कपड्याची धुलाई मात्र होत नाही, हे मात्र थोडा वेगळ्या पद्धतीने आपल्याला धुवावे लागते. आता कपडे धुण्यापूर्वीची जी पूर्वतयारी आहे याच्या विरोध करत असताना विचार करत असताना जे लोकरी कपडे आहे हे लोकरी कपडे पहिले झटकून घेतले पाहिजे की जेणेकरून त्याच्यामधली धूळ जी आहे कोरडी धूळ जी आहे ती बाहेर पडेल. त्यानंतर कपड्याला छिद्र वगैरे जर पडलेले असेल तर ते कपडे शिवून घ्यावे, दुरुस्त करून घ्यावे. त्यानंतर लोकरीचे जे कपडे आहे हे कपडे कसे धुलाईनंतर आटुरतात तर ते आटुर नये याच्यासाठी लोकरी कपडे जे आहे हे सपाट पृष्ठभागावरती पसरून त्याचा आकार काढून घ्यावा आणि नंतरच ते कपडे धुवावे. धुतल्यानंतर परत त्याच आकाराच्या प्रमाणामध्ये धुतलेले कपडे ठेवून ते वाळवावेत, म्हणजे जेणेकरून त्या लोकरी कपड्याचा म्हणजे स्वेटर असो की कोणतेही कपडे असो त्याचा मूळचा आकार जो आहे त्याच प्रमाणात जर ते कपडे वाळत घातले तर त्या कपड्याचा आकारही बदलणार नाही. त्यानंतर काही डाग असे असतात की जे धुत असताना म्हणजे हे होतं त्याला आपण असं म्हणू की ते कपडे जर साधे धुत असेल आणि एखादा डाग जर कपड्याला पडलेला असेल तर कपडा जो आहे तो कपड्याचा डाग निघत नाही. म्हणून सर्वप्रथम कपड्याला डाग जर पडलेला असेल तर तो कापड धुवून घेतला पाहिजे. त्यानंतर आता धुण्याची प्रक्रिया. धुण्याच्या प्रक्रियेमध्ये हा जो लोकरी तंतू आहे हा धुत असताना उदासीन साबण जे आहे त्या उदासीन साबणाचा विचार करून लोकरी कपडे जे आहे हे कपडे आपण धुतले पाहिजे. त्यानंतर लोकरीचे जे कपडे आहे हे कपडे जास्त वेळ पाण्यात भिजून ठेवू नयेत. जास्त वेळ पाण्यात भिजून ठेवल्यामुळे काय होतं की हे लोकरीचे तंतू जे आहे हे तंतू कमकुवत होतात. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे लोकरीचे जे कपडे आहे हे लोकरीचे कपडे हलका दाब देऊन कपडे धुवायला पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हे कपडे धुण्याची जी प्रक्रिया आहे ती अतिशय जलद गतीने केली पाहिजे, लवकर केली पाहिजे. म्हणजे काय होईल की हे जे लोकरी कपडे आहे हे पाण्याच्या कमी संपर्कामध्ये राहील आणि त्याच्यामुळे कपडे जे आहे तंतू जे आहे ते कमकुवत होणार नाही किंवा कमजोर होणार नाही. त्याच्यानंतर चौथा मुद्दा येतो की हे जे लोकरी कपडे धुतलेले आहे हे लोकरी कपडे धुतल्यानंतर ते कपडे तीन चार वेळा म्हणजे दोन तीन वेळा तर निश्चितच भराभर स्वच्छ पाण्यामधून आपण ते काढले पाहिजे. म्हणजे त्या कपड्यामधला साबण डिटर्जंट जे आहे ते सगळं निघून येईल. तर अशा पद्धतीने लोकरी कपडे जे आहे हे कपडे आपण धुतले पाहिजे. त्याच्यानंतर जे लोकरी कपडे असतात हे लोकरी कपडे धुतल्यानंतर धुलाईनंतरसुद्धा काही प्रक्रिया ज्या आहे ह्या प्रक्रिया याच्यावरती कराव्या लागतो. तर मग ह्या प्रक्रिया काय असतात तर याच्यामध्ये जेव्हा पांढरे लोकरी कपडे धुतलेले असतात तेव्हा धुलाईच्या शेवटच्या पाण्यामध्ये सायट्रिक ॲसिड किंवा लिंबाचा रस जो आहे तो लिंबाचा रस मिसळतात. त्याच्यामुळे काय होतं की जे कपडे आहेत ते कपडे ताजेतवाने राहतात. त्यानंतर लोकरीचे जे कपडे आहे हे लोकरीचे कपडे लोकरीचे कपडे जे आहे हे कपडे टॉवेलमध्ये गुंडाळून किंवा टॉवेलमध्ये दाबून त्याच्यामध्ये जे जास्तीचे पाणी असते ते पाणी काढून टाकले पाहिजे. त्याच्यानंतर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणेच कपडा धुण्याआधी त्याचा मूळ आकार आपण
कापडावर काढून घ्यायचा आणि कपडा धुतल्यानंतर ज्या आकारात कपडा सुरुवातीला होता त्याच आकारामध्ये कापड जो आहे तो कापड वाळत घालावा, म्हणजे त्याच्यामुळे काय होईल की कपडा खराब होणार नाही, कपड्याचा आकार बदलणार नाही, कपडा आकसल्याला जाणार नाही किंवा कपड्याची लांबीसुद्धा वाढणार नाही। त्यानंतर जेव्हा लोकरी कपडा वाळत घालायचा असतो तेव्हा तो टॉवेल, सतरंजी किंवा एखादा कापड जर असेल तर त्या कापडावरती, की जेणेकरून कापड म्हणजे लोकरी कपडा वाळत घालत असताना तो सपाट पृष्ठभागावरती पसरून ठेवावा आणि सावलीमध्ये हा लोकरी कपडा वाळत घालावा। तर अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण लोकरी कपडा कशा पद्धतीने धुवायचा, त्यानंतर रंगीत सुती कपड्याची धुलाई कशा पद्धतीने करायची याचा अभ्यास जो आहे तो अभ्यास आपण केलेला आहे। बाकी माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये बघू। धन्यवाद।